दिनांक 23 जून रोजी माननीय आपले सर्वांचे एक कणखर नेतृत्व, युवा नेते आणि कणकवली देवगड विधानसभेचे आमदार माननीय नितेश राणेसाहेब यांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या अनुषंगाने मी एवढंच सांगेन की या मंडळाचा अध्यक्ष म्हणून आणि विधानसभेचं निवडणुकीचा गुगल वाजल्यानंतर आमदार नितेश राणेसाहेबांनी उमेदवारी अर्ज भरायच्या अगोदर कणकवलीच्या कार्यालयामध्ये जिल्हाध्यक्ष त्यावेळीचे माननीय माजी आमदार प्रमोद जठारसाहेब यांच्या उपस्थितीत त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काही केलं असेल ते पूर्ण जिल्ह्याच्या लोकांना माहीत असेल, कार्यकर्त्यांना माहीत असेल. परंतु देवगड मंडळामध्ये काम करत असताना प्रत्येक कार्यकर्त्याला ओळखण्याची पद्धत ही त्यांची एक वेगळी नाळ म्हणावी लागेल आणि कार्यकर्त्याला ओळखल्यानंतर कार्यकर्त्याच्या बरोबरीने काम करणं आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करत असताना कुठच्याही कार्यकर्त्याने त्या बूथ अध्यक्ष असून दे किंवा एक शक्ती केंद्र म्हणून असू दे, त्याने ज्या गावात ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये सरपंच असेल त्याने जो कार्यक्रम सांगितला तो कार्यक्रम कधी नाही न म्हणता आपल्या यादीमध्ये नोंद करून तो त्या कार्यक्रमाला जाणं, पोचणं, थोडंफार मागे पुढे जरी झालं तर तिथपर्यंत पोचून तो कार्यक्रम करणं हे त्याने एक आपलं कायमचं हे ध्येय ठेवलं. मला आलेला अनुभव म्हणजे गेले 2 वर्ष आमदार नितेश राणेसाहेबांच्या माध्यमातून आम्ही विकास कामापेक्षा काही वैयक्तिक प्रसंगानुरूप जी कामं करतो त्यामध्ये जो आमचा आवडता विषय म्हणजे माझा मेडिकल, या माध्यमातून माझ्या गावातील एक 10 वर्षाचा मुलगा की ज्याला हृदयाला होल होता आणि तो मुलगा एवढा लहान होता आणि लहान वयामध्ये त्याचं ऑपरेशन करायचं म्हटलं तर सुमारे 5 लाख रुपये त्याला खर्च होता. त्या मुलाच्या आईवडिलांनी त्याला पूर्णपणे मुंबईमध्ये बऱ्याच हॉस्पिटलमध्ये फिरवलं. परंतु मी आमदार नितेश राणेसाहेबांना हा विषय सांगितल्यानंतर त्यांच्या मुंबईच्या टीमने त्याच मुलाचं ऑपरेशन नानावटी हॉस्पिटलमध्ये पूर्णपणे फ्रीमध्ये आपण स्वतःची सगळी व्यवस्था लावून करून दिलं आणि तोच मुलगा ऑपरेशन झाल्यानंतर 3 महिन्यातच परवा दिवशी या दिवशी गणपतीला 11 दिवस गावी आला होता. असे काही बरीच उदाहरणं आहेत आणि या माध्यमातून ज्या आम्ही सांगतो त्या पद्धतीने काही गोष्टी त्यांच्याकडून झटपट होतात, पण थेट त्यांच्यापर्यंत काही विषय गेले की चांगल्या पद्धतीने होतात. एवढंच होतं की काही कार्यकर्ते एक वेगळ्या पद्धतीने त्यांना या भारतीय जनता पार्टीत वावरण्याचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना रोखठोक म्हणजे उदाहरण तुम्ही म्हटलात तसं की आमचे माजी आमदार आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक ॲडव्होकेट अजितराव गुप्ते साहेब जसं म्हणतात की ते जे काय असेल ते समोरासमोर म्हणजे कोणालाही असू दे, जे रोखठोक मागे पुढे काय नाही. पण ही पद्धत जी आहे कोणीतरी काहीतरी सांगून ऐकणं याच्यापेक्षा समोरासमोर ज्या गोष्टी होतात त्याच्यात देवगड तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी मला वाटतं तळागाळात पोचेल आणि पोचणार. आमदारांच्या ज्या काही संकल्पना आहेत, परवाच त्यांची जी पूर्णपणे कणकवली देवगड विधानसभेची जी बैठक झाली त्यामध्ये 1 बूथ 30च्या माध्यमातून जी पूर्णपणे संकल्पना आणि देशाचा जो भारतीय जनता पार्टीचा जो ध्यास आहे तो पूर्णपणे त्यांनी सुद्धा आता स्वतः मनावर घेतला आहे आणि काही ऑगस्टमध्ये सुद्धा त्यांनी स्वतः ठरवलं आहे की मी पूर्णपणे ऑगस्ट महिन्यामध्ये प्रत्येक बूथ अध्यक्षापर्यंत जाईल. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत पोहोचेल अशा उद्देशाने त्यांनी काम करायचं ठरवलं आहे असं आम्हाला निदर्शनास आलेलं. आणि असे आमचे आमदार नितेश राणेसाहेब यांची अनेक त्यांचं विजन आहे आणि त्या विजनाप्रमाणे ते काम करतील आणि आम्ही त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टी म्हणून प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा देवगड तालुक्याच्या वतीने, तळागाळातील सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आणि देवगड मंडळाच्या वतीने मी पुन्हा एकदा 23 जूनला त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी मनापासून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असंच त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.